महाराष्ट्रातील कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं रोह्यात बुधवारी 28 ते गुरुवारी 29 रोजी काम बंद आंदोलन शहरातील धनगराळी येथील साईबाबा मंदिरात 2 दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनात दरम्यान कंत्राटी संघटनेने महावितरणच्या कंपनी समोर ठेवलेल्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या 5 मार्च पर्यंत बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा कंत्राटी कामगार संघटनेने दिला आहे. महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांचे 2 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये त्यांच्या प्रमुख 27 मागण्या आहेत, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन, वेतनमध्ये 30% पगार वाढ मिळावी, बेसिक व पूरक भत्ता मिळावा, नियमितपणे सेवेत रुजू करावे, वयोमर्यादा समान असावी, कंत्राटी कामगार भरतीमध्ये प्राधान्य द्यावे, त्याचबरोबर कामगारांचा काम करताना अपघाती मृत्यू झाल्यास त्याला 4 लाखाऐवजी 15 लाखांपर्यंत मदत करावी. मंत्री महोदय व वरिष्ठ अधिकारी यांच्या बैठकीत झालेल्या इतिवृत्तांत याची अंमलबजावणी व्हावी. मेडिक्लेम म्हणून कामगारांना 5 लाखाची योजना सुरू करावी. भरती प्रक्रियेला ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती द्यावी. असं आहे की सेवेतील कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर कामगारांना ग्रॅज्युएटीची रक्कम द्यावी. संघटना ह्या एकत्र येऊन लढा देत आहे. कामगार सेवेत असताना त्याचा वारसाला नेहमीच पगार म्हणून सामावून घेऊन त्या पदावरती कमीत कमी जे मागासवर्गीय संघटना आहेत महावितरणच्या कंत्राटी कामगार संघटनेने महावितरणच्या कर्मचारी आहेत त्यांना पूर्ण न झाल्यास आंदोलन या कामावर घेणं होईल. आणि त्यानंतर रिक्त पद जे आहे रिक्त पदामध्ये कामावर घेणं आणि त्यानंतर जे पद शिल्लक शिर्के यांनी दिला. आंदोलनाचं स्वरूप म्हणजे असं आहे की तसं मागासवर्गीय 27 संघटना ह्या एकत्र येऊन लढा देत आहे. एमएससीबीमध्ये ज्या रिक्त पदं आहेत त्या पदावरती कमीत कमी जे मागासवर्गीय संघटना आहेत त्यांनी आउटसोर्स म्हणजे बाह्यस्रोत कर्मचारी आहेत त्यांना कामावर घेणं आणि त्यानंतर जे रिक्त पदं जे आहेत त्या रिक्त पदावरती कामावर घेणं आणि त्यानंतर जे पदं शिल्लक राहतील त्या पदावर तुम्ही बाकी भरती करा. परंतु सरकार आतापर्यंत ज्या रिक्त जागा आहेत त्या जागा तशाच ठेवून कंत्राटी कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीनेच राबवून घेत आहे आणि ते सुद्धा मोजक्याच अशा पगारावर. त्याच्यामुळे कंत्राटी कामगार जो आहे त्या कंत्राटी कामगाराने 21 तारखेपासून जे मोर्चे चालू केले आहेत त्या मोर्चामध्ये आमचा जो सहभाग आहे त्यासाठी आज 28/2/2024 ते उद्या 29/2/2024 असे 2 दिवस आमचा मोर्चा आहे. आम्ही आजच्या दिवशी रॉ डिव्हिजन या ठिकाणी आमचे कामगार बंधू भगिनी जमलेले आहोत. एकाने महाराष्ट्रभर का नाही म्हणजे आमच्या प्रमुख म्हणजे 27 संघटना एकत्र येऊन 27 मागण्या आहेत का नाही त्या तुम्हाला सांगतोय का नाही. 2014 पासून 2019 पासून पगारवाढ झालेली नाही. ती पहिली पगारवाढ वाढवून द्यावी. त्याचा फरक मिळाला नाही तो 30% पगार फरक वाढ मिळावा 30% पगारवाढ वाढावी यासाठी पहिली मागणी आहे. समान काम समान वेतन हा तात्काळ चालू करावा. एनएमआर पद्धत चालू करावी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन हा तात्काळ चालू करण्यात यावा. दिनांक 27 फेब्रुवारी 2019 मंत्रालयामध्ये ऊर्जामध्ये चंद्रशेखर बावनकुले साहेबावी 31 मार्च 2019 त्या हे दिलेले आहेत जी आर दिलेलं आहे काढलेलं आहे का जेणेकरून त्या जी आरनुसार सर्व कामगारांना सेवेत घेताना येईल हे सामावून करून घ्यावी. सर्व कंत्राटी कामगारांना 15 लाखाचा विमा काढून द्यावा. जे कामगार मृत्यू पावलेले त्यांच्या वारसाला कामावर घेण्यात यावा. होत असलेल्या भरतीमध्ये आयटीआयमध्ये जे पोरं आहेत जे पोरं वयामध्ये बसत नाहीत त्या माणसांना त्या कामगारांना तुम्ही अजून वय सवलत देऊ शकत नाही ते काळाच्यामध्ये घेता येईल हे बघू शकत नाही आणि वय वाढवून देण्यात यावा आणि सर्व कामगारांना होणाऱ्या भरती मी सांभाळून घ्यायला द्यावा. अशा बऱ्याच मागण्या अशा एकत्र ठेवूशी आख्या महाराष्ट्रभर पूर्ण आंदोलन चालू आहे.